नंबर लोणचं. मला गावच्या लग्नाची तर आठवण येतात. अंजली काकीने केला लोणचा आणि बिन लग्नाचा मी नाव घेऊ कोणचा. आजच्या रेसिपीचा उखाणा घेताला सोनम, शांताराम, परब. आज स्नेहा, शांताराम, परब नाही आता त्याची जागा भरून काढताला सोनम आणि नाव घेतला. चला लवकर बघूया. हा चल लवकर घे. अंजली काकीने केला लोणचा आणि बिन लग्नाचा मी नाव घेऊ कोणचा. अरे वा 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 वा, मस्त नाव घेतलं एकदम करून काय अजून केलंय नाही फोडून टाकल्या ना. हा काय बस सोनम असं करतात काय. मम्मीकडनं काहीतरी शिकायचा की जरा गुपित ठेवूया पोटात काहीतरी. लगेच ओकूचा नाही तरी तरी ओकूनच टाकल्या. काय नाही समजलं तर जाऊ दे. काय ज्याला रेसिपी करू काय तुमका काय समजलं लोणचं. आता आम्ही झटपट लोणचं नाही. गेल्या वेळेच्या रेसिपीमध्ये झटपट लोणचं म्हणजे 10 मिनिटांमध्ये लोणचा तयार. तुमका घाई असतात, पाहुणे येले असतील, लोणचा घरात नसतात, कैरी असतात, सध्या कैरीचं सीझन आहे ना, त्याच्यामध्ये झटपट कसा लोणचा बनवतात त्या दाखला. आज तुमका शिल्पा नाही शिल्पा हो बाबा मला सगळे शिल्पाची आपला माहेर कधी कोणी विसरा नाही. तर आपलं नाव हेच आपली ओळख असता. मग ते ओळख माहेरची तुटली की आपलं नाव पण तुटतं. त्याच्यामुळे अंजली नंतर पहिला शिल्पा. आज तुमका शिल्पा वहिनी दाखवतला वर्षभर टिकणारा लोणचा. ह्याच्यातला प्रत्येक टिप्स तुम्ही फॉलो करा हा. नाहीतर मग तुमचा लोणचा खराब झाला तर ह्या का मेसेज करू नका. मेसेज नाही एकाच येतो पहिला मेसेज. त्याच्यामुळे मेसेज करू नका. बघा जसं आमका जसं येतं तसं आम्ही तुमका दाखवतो. तुमका पण काय माहिती असलं तर आमका सांगा. पण जर आपल्याकडे मसालो नसतात आपल्या घरचोच जर मसालो करून घालूचो असतात तर मी साहित्य सगळं घेतलंय आणि त्याचा मसालो तयार करून तो मी लोणच्यात वापरतेलाय. आता मी हे लसणीचे पाकळे घेतलाय जवळजवळ 20-25 असतील. कारण मी आंबे किती घेतलाय कैरी 6 घेतलेले. बाकीची उरलेली ठेवलं कारण वेळ पण होय तेवढं म्हणून आम्ही तेवढंच करतलो. नंतर करतलो फुरसतीन. आता घाई चिनू बघता काय करतं मम्मी काय करतात बघता. चला आता हे मी 20 हे घेतले लसणीचे पाकळे. त्याच्यानंतर हे दालचिनी त्याच्यानंतर मेथी, लवंग, मिरी, लवंग 7-8 आहे, मेथी 10-12 आणि या म्हणजे एक चमचा काळी मिरी घेतलाय 15-20 आहेत. हे मिरच्या घेतलाय 7-8 बेडगी घेतली आहे कलर येताना याला. आणि ही मोहरी मागे लपला हिंग आणि ह्यो हिंग तुम्ही हिंग पण घालू. आणि हे कैरीची बाट काढून अशी बाजूक ठेवूय कारण हे पूर्ण अशी अख्खी आहे ना. काय काय कवळी असतात आणि हे काय काय किस पण काढून नंतर मग तुम्ही इन्स्टंट बनवतात ना त्या लोणचा बनवू शकता किंवा चटणी बनवू शकता कडेचा काढून. आणि हे कैरी मी आता हे कैरी कापलाय ना चौकोनी त्याला मी जाडा मीठ लावलंय. जाडा मीठ लावलं की कसं त्या जास्त खारटपणा असतं ना या मिठामध्ये त्यामुळे त्या टिकता लोणचा म्हणून मी या कैरीत कापलेल्या कैरीत मी जाडा मीठ वापरलंय. ही झाली तुमची पहिली टीप. आता मी जरा हुलपवून घेतलंय वाईच भाजून सगळा साहित्य थोडा जरा भाजूचा. आता कढई तापवून घेतोय. गॅस पेटवलंय मी. आता कढई तापवलंय कढई. आता याच्यात हे लवंग आणि मिरी जरा हुलपवून घेतोय वाईच. लोणचं पहिला मी लहानपणापासूनच खातोय. माझी आजी आणि सगळी घरात आम्ही गावामध्ये मोठी झालो ना त्यामुळे आमचा हे पदार्थ खूपच आवडीचे अगदी जवळचे होते पदार्थ. होय ना सगळ्यात आवडीचो पदार्थ. अगदी पावसाळा येऊ लागलो का आमच्याकडे लोणचा काढूक सुरुवात केल्याने मे मध्ये घातलेला. एवढ्या टायमिंगला मे मध्ये मुराचं लागतं ना किती महिनोभर मुरत ठेवायची माझी आजी. आता मी हे काढून घेतोय हा बोलता वायच उलपवायचा. तेव्हा काय मसाला वगैरे असे रेडीमेड नव्हते ना. आता तसे हे मसाले मिळतात रेडीमेड. तेव्हा माझी आजी अशी करायची. ही मेथी किती घालू होई तर खराब होतला नाही म्हणून. म्हणजे कसा कीड वगैरे काय असं लागू शकत आळी बिळी पडू नये ना लोणच्यामध्ये. असं बारीक कधी हे लागतं ना म्हणून थोडा मी भाजून घेते जास्त नाही. आता याच्यात दालचिनी. आता ही दालचिनी वायच घेत. मोहरी जास्त घालू पडी म्हणजे तो काय बोलते ते का चटणी खार होता ना तो चांगला व्यवस्थित होता घट्ट असो.
वरची जी त्यातच तर खरी मजा असते. कोटिंग तयार होता ना बाजून असा ते फोडीला, ते हे ना तयार होता. ह्याचीच मजा असते म्हणजे मोहरीची. आता राई तडतडली, बस एवढीच बस झाली. काढून घेऊ. आता मिरच्या असेच टाकतं नाही मी, असेच ठेवतं आणि गॅस बंद करतोय का, कारण कढई गरम हा कढई आणि हे थोडे असे नरम झाले आहेत ना, तर ते जरा असे कडक होतील, मग मिक्सरला लावतलंय ना. आता मिरची काढून घेतोय. मिरची काढून घेऊया ना. आता हे सगळं हे फक्त लसूण नाही, लसूण ठेचतलंय, नंतर तुमका दाखवतलंय. या सगळ्या मिक्सर मध्ये फिरवून घेतोय, जाडसरच फिरवतलंय, दाखवते. आता मी मिक्सरला लावून काढलंय. हे बघा चरचरीत केलंय, जाडसरच केलंय. हे बघा असं खरी मजा असते ना. आता तुम्ही म्हणतलास की एकदम कसं हे झाला, तरी मिरची आणि राई आपण वाटलो ना, त्याच्यामुळे असं कलर येईल. आता ह्याची चटणी चांगली तयार होतली. जो खार असता ना लोणच्याचा तो. आणि ह्या सुक्या भांड्यात घेऊ. या सुक्या भांड्या घेतलंय. आता आपले फोडी पण सुकवलं कालपासून, ते आता ह्याच्यात काढून घेते मी. हे आम्ही असं सुकट ठेवलं होय. आता उद्या मागा लोणचा घालूचा ना, म्हणून आज सुकट ठेवलंय. असं ठेवणं गरजेचं आहे. असं ठेवला पाणी सगळा हे होया ना, सुका होया. असा ठेवला तर पाणी सुकतला. पंख्याखाली ठेवला तरी चालतं. खाली परात घेतलाय, कॉटनचं कपडो घातलाय, वर हे घातलंय. आता मी ही कैरी एक रात्रभर मीठ लावून ठेवलंय, जाडा मीठ लावून, आणि थोडा सुकवून पण घेतलंय, वाळवून. त्यातला पाणी जर सुट्टा आता गाळून टाकून नंतर थोडा असा कॉटनच्या कपड्यावर असं वाळवून घेतलंय. इथेच घरीच ठेवलेलं आहे. आता अंदाजान घेतोय आता मी, काय तुमका सांगत नाही एवढा घेवा तेवढा घेवा. मी आता तेवढ्या कैरी केवढा घेतोय बघ. डुबावं पूर्ण कैरी. हो. आणि जर नाही डुबली तरी चालत, पुन्हा तापवून घालू गावता. खराब नाही होत. नाही नंतर तापवून घालायचं ते कमी वाटत. पण टीप कैरी सुकवून घेतलंय, एक रात्रभर मिठात ठेवलंय, दुसऱ्या दिवशी दिवसभर एका सुकवलंय. आणि आता संध्याकाळ आता ह्या लोणचा करतो. तेल चांगला तापला. आता मी गॅस बंद करतो. असं बुडबुडे येऊ होय व्यवस्थित. नाहीतर काय होतं, आग लागतात तेलात. एवढा आग लागतं, एवढा बस झाला. आता मी गॅस बंद करतोय, बंद केलंय. माझा अनुभव आहे, एकदा असं तेल तापत होता ना, आणि त्याला लागली आग. ते मोठे मोठे शेफ फोडणीत देतात बघ, तेव्हा आग येत असते. चला आता मी असाच ठेवतले. हे जरा हे धूर जाऊ होय, थोडासा थंड होया. आता तोपर्यंत मी लसूण ठेचतोय बघा. ही पण थोडासा तापण तुमका सांगतोय. आता जर तुम्ही ह्या गरम तेलात जर तुम्ही लसूण घातलास तर लसूण साफ करापतली आणि लोणच्याची चव कडवट लागतली. आता लसूण घेतलंय, ती ठेचतय, सोलून घेतलेली लसूण ठेचून घेतय थोडी. बस जास्त पण ठेचूक नको, बस झाली एवढीच. आता ही सगळी गोळा करतय आणि त्या गरम तेलात सोडतय. मासे कसे सोडतय. हे बघा. बस आता ही करपणार नाही. बघा, थोडी वाफ गेली ना तेलाची. आता टीप, छोट्या छोट्या टीप असतात ना. आता ही करपणार नाही. आता चव पण चांगली येणार, तेलामध्ये उतरणार लसणीची चव. मला इथे येतोय ना सुगंध, चव बघ. कलर बघ बदललो कलर. आता काय करूया, डायरेक्ट फोडणी नाही. आता आपण हे करूया, जो मसाला आपण तयार केला तो फोडिंका चोळून घेऊया, लावून घेऊया. आता हे मसाला चोळून घेऊया. हे का सगळंच लावतंय. आता हे का असं चोळून घेऊया. ह्या लोणच्यात तुमचा हमखास काय होता नाही. काय नाही होणार, चांगला टिकणार. पुढे वर्षभर टिकणार. फक्त तुम्ही हाताळताना व्यवस्थित हाताळा. आता रेसिपी होय तिली शेवटचो भाग रवलो. तेल थंड झाला, तापवून घेतलेलं येता. आता हळद टाकून घेतोय तेलात. थोडीशी अर्धा चमचा हळद टाकलंय. हे बघा एवढं हिंग टाकतंय. हे माझ्या अंदाजा ना, मापा पिपा काय नाही, हे माझा अंदाज. तरी अर्धा चमचा आहे. आता हे ढवळून घेऊया मिक्स करून. हे बघा. आता आपल्या लोणच्यामध्ये थंड केलं या पूर्णपणे. मी थंड करूनच घालायचा तेल. मस्त दिसता गो कॅमेऱ्यात बघ. कॅमेऱ्यात चांगला दिसता ना, चवीक पण चांगला होतला. अजून होया काय तेल होया, पण त्या नंतर घालूया तापवून.
आधी आपण ना ही काचेच्या बर्नेट ठेवूया, आधी मिक्स करते व्यवस्थित, मग काचेच्या बर्नेट ठेवूया आणि मग वरून तेल घालूया. आमच्याकडे लग्न असतं गावात ना, तेव्हा आमची आई आणि सगळी वाडीतली बायका येऊन कैरे कापतात, ते मिठात ठेवतात रात्रभर आणि नंतर तो असं मसाला तयार करून बनवतात. आणि ह्या लोणचा हा लोणचा बनवतात, ठेवतात सुद्धा वर्षभर ठेवतात. हा म्हणजे जर पंक्तीक लागत ना तेवढा वाढतात आणि मग त्या ठेवून देतात. ती पण पद्धत दाखवतो ना कसा ठेवायचा ना, त्याची पण पद्धत असता. ती एक पद्धत असं म्हणजे टिकाण राहू काय, कारण लोणचा कसा ब्राह्मण बोलतात, लोणचा ब्राह्मण आहे ते कसा हात वगैरे त्याचा पण तसाच ओलो हात नाही लावायचो, पुन्हा आंघोळ करून काढायचा, असा पूर्वी म्हणजे आजी वगैरे करायची तसो प्रकार. तेल कमी पडलं, तेल कमी पडला म्हणून आता पुन्हा तापवून घेतोय. पण हे तापवलेला तेल पण थंड करूनच घालूचा आपल्या, कारण असा काय नाही आपल्याला मग राहला तरी चालतं ना. हो, नंतर आपण काय जेवणात वापरू शकतो या तेल. होय ना, कारण तेल लोणच्यात होयाच लोणच्यात तेल तरच त्या टिकतल. आपण हे तेल तापलं, आता तेल तापलं ना. आता गॅस बंद करतोय बघा. धूर जाऊ आणि तेल पूर्ण थंड होऊ दे तोपर्यंत ह्या पण आपण मॅरिनेट करून ठेवलं, तापत राहा दे. झाला आता ह्या चांगला मॅरिनेट झाला. हा अर्धा तास असंच ठेवलेलं आहे या तेल थंड होईपर्यंत. पुन्हा गरम केलंय ना तर तेल, आता ह्या काचीच्या तेल ओतायचं तेल नंतर ओतलंय वरसून, आधी या काचीच्या बरणीत भरतलंय या सगळा लोणचा. बरणी जरा मोठी आहे पण ठीक आहे, मोठीच होई. तेल नंतर वर ओतता लावू ना आपण, वरसरी येऊ काय तेल. लोणच्याचा कलर बघा व्यवस्थित मस्त येईल एकदम. बघितल्याबरोबर खाईन असा वाटता ना सरोज. आताच इच्छा, नंतर दाखवूया. मुराक वया महिनोभर मुराकच वया लोणचा, जेवढा मुरात लोणचा तेवढा चव वाढता. आता ह्याच्यावर मी हा तापवून थंड केलेला तेल वततोय आणि हे मसाला जो उरलाय तो आता पुसून घालू होय. हे आता तेल तुमका एवढा दिसता पण येतला वर येतला. हे बघा येतला, वरसरच होया तेल अजून येतला ह्यावर. काय एक नंबर लोणचं. मला गावच्या लग्नाची तर आठवण येतात आईची अजून येता, कारण आई आमची लोणचा घाली अशीच घाली ना, अशीच घाली म्हणून. आणि त्याचा कलर बघून तर वाटतं कधी एकदा एक महिना आणि खातलं. एक असली फोड तरी बस झाली, जास्त नाही. आता ह्या मी झाकण व्यवस्थित लावून घेत आहे. ह्या कसा गोल फिरवून लावचा ना झाकण, तर हवा बंद. हे तर झालाच हवा बंद. मी एकदम पॅक बंद केलंय आणि आता ह्यो सफेद कपडोवर असं बांधून ठेवतोय मी. असा या लोणचा ठेवायचा, टिकता चांगला. आज नेहा वहिनी नाही, आज मी आणि शिल्पा वहिनी. आता ती बोललाय नाही ते एका सवयच आहे ना, शिल्पा सगळे आम्ही घरात आता मग सगळी शिल्पाच बोलतो. तर मी आज उखाणा घेतोय, तो पण स्पेशली माझ्या लोणच्या. जसं तुमका माहितीये माका भातापेक्षा जास्त लोणचा प्यारा. समुद्राचा पाणी असता खार, समुद्राचं पाणी असतं खार आणि माझा प्रिय असा लोणचा फार. कसं वाटलं उखाणं सांगा, कमेंट्स मध्ये सांगा. सरोजने घेतलेला उखाणा कसा वाटला. असं या झटपट नाही, वर्षभर टिकणारा लोणचा. तुम्ही सगळे टिप्स अँड ट्रिक व्यवस्थित बघा, पूर्ण रेसिपी. मग तुमचा वर्षभर या लोणच्यात ना बुरशी नाही तर काही बुरशी लागतं, नाही तर काय होत आहे का किडे पडतात असं म्हणतात ना लोणच्यात सुद्धा किडे पडतात ना. तर तुम्ही जपून त्याच्यासाठी टिप्स आहात ते तू सांगते आता सांगतोय. चल आता एक टिप्स. आता आपण लोणचा करताना त्या व्यवस्थित कैरी धुवून घेतल्यावर तिका जाडा मीठ लावायचा. ही पहिली टिप आहे, जाडाच मीठ लावा. आणि बाकीच्या टिप साठी व्हिडिओ बघा, एक शॉर्ट व्हिडिओ टाकते. आणि तोपर्यंत तुमका जर ही रेसिपी आवडली असेल तर परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि पुढे काय हसत राहा आणि मस्त खात राहा. आणि या लोणच्या महिन्यात नक्की बनवा. आणि परब किचन लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि पुढच्या मे महिन्यापर्यंत या लोणचा संपवा. एक फोडच. चला आता पुन्हा भेटूया दुसऱ्या रेसिपी सकट. गावात जाताय काय गो? नाही गावात ह्या वर्षी नाही जात. मग आता पुढच्या वर्षी तुमका गावाचे व्हिडिओ दाखवा. तोपर्यंत बाय बाय.